नमस्कार दर्शको, आज आपण औरंगाबादपासून 150 किलोमीटर दूर असलेल्या जगप्रसिद्ध लोणार सरोवराला जाणार आहोत. सकाळी साधारणतः 7 ते 7:15च्या दरम्यान आम्ही लोणारला जाण्यासाठी निघालो. गुगल लोणारला पोचण्यासाठी 3 तास दाखवत होते. आम्ही हर्सुल रोडवरील सांगवी समृद्धी महामार्ग चेंज ओव्हर वरून समृद्धी महामार्गावर आलो व शिंदखेड राजा येथे या महामार्गावरून उतरलो. महामार्गावर कार चालवण्याचा आनंद काही औरच आहे. सुसाट वेगाने प्रशस्त रस्त्यावरून तसेच सुंदर बोगद्यातून व खिंडीतून जाताना फार मजा होती. समृद्धी महामार्गामुळे आम्ही सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचू असा अंदाज होता, परंतु आम्ही अर्धा तास अगोदरच म्हणजे सकाळी 9:30 वाजता लोणारला पोहोचलो. लोणार सरोवर व त्या आजूबाजूच्या परिसरातील मंदिराची इत्थंभूत माहिती व व्हर्च्युअल टूर करण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पहा. लोणार सरोवर येथील माहिती मी 2 भागात सादर करणार आहे. त्यातील हा पहिला भाग असून यामध्ये दैत्यसुदन मंदिराची संपूर्ण माहिती आपणास बघता येईल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा व आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. चला तर मग लोणारचे दैत्यसुदन हे सुंदर मंदिर बघण्यासाठी. लोणार शहरातील प्राचीन दैत्यसुदन मंदिरास भेट देण्यासाठी गावातील छोट्या रस्त्याने चालत निघालो. जगप्रसिद्ध उल्काविहारासोबतच लोणारमध्ये एक अपरिचित प्राचीन पण तितकेच सुंदर वास्तू उभी आहे. ती म्हणजे दैत्यसुदन मंदिर. लाखो वर्षापूर्वी उल्का कोसळून तयार झालेल्या विश्वविख्यात सरोवराभोवतालच्या परिसरात अनेक प्राचीन मंदिरे पाहायला मिळतात. दैत्यसुदन मंदिर हे त्यातलं सर्वात उत्कृष्ट आणि विलक्षण सुंदर आहे. हे मंदिर चालुक्य सत्तेच्या काळात राजा विक्रमादित्यने 11व्या शतकादरम्यान बांधलेले आहे. मुघल राजवटीत या मंदिराची नासधूस करण्यात आली व मंदिराच्या दरवाजांना मस्जिदीसारखे विटकाम केले असे येथील स्थानिक भाविक सांगत होते. कालांतराने हे मंदिर अनेक शतके मातीच्या ढिगाऱ्याखाली गडप झाले होते. नंतर 1878मध्ये उजेडात आले. आध्यात्मिक कथेनुसार उन्मत्त लवणासूर राक्षसाचे परिपत्य करण्याची विनंती पृथ्वीने श्री विष्णूस केली. तेव्हा अघाताने लवणासुरास मारण्याचे वचन पृथ्वीस दिले. अघातावेळी पृथ्वीचा नाश होऊ नये म्हणून बालरूपात येऊन भगवान विष्णूने लवणासुरास मारले. लवणासुराच्या अस्थिमुळे लोणार सरोवराचे पाणी खारट झाले अशी कथा सांगतात.
मंदिराची रचना सभागृह, अंतराळ व गर्भगृह अशी केली आहे. आत श्री विष्णूची सुंदर मूर्ती असून मूर्ती लवणासूर राक्षसाच्या अंगावर उभी आहे. या सुंदर मूर्तीकडे पाहून डोळे मिटून घ्यावे व शांत बसावे. हा अनुभव अतिशय अवर्णनीय आहे. मंदिरातील मूळ मूर्ती मुघल राजवटीत नष्ट केली किंवा लापता झाली. सध्याची मूर्ती ही नागपूरचे भोसले राजाने लोणार या ठिकाणाशी निगडीत कथेनुसार मूर्ती तयार करून पाठवली असून ती बऱ्याच नंतरच्या काळातली आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री महाविष्णुवे नमः. गर्भगृहाच्या बाहेर अंतराळाच्या छतावर व गर्भगृहाच्या दरवाजावर लवणासूर वध, गंगा अवतरण, कृष्ण गोपिका, हिरण्यकशिपू वध असे प्रसंग कोरलेले आहेत. त्यावरील न उडालेले रंग अजूनही स्पष्ट दिसतात. मंदिराच्या प्रशस्त सभामंडपातून मी बाहेर आले व मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा मारण्यास सुरुवात केली. मूळ बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे. बाहेरून हे मंदिर अनियमित ताऱ्यासारखे दिसतं. मंदिराचा आवार प्रशस्त आणि परसबंदी आहे. संपूर्ण मंदिराच्या बाह्य बाजूने एकाच साच्यातून काढल्याप्रमाणे सलग नक्षीदार खांब कोरून काढले आहेत. त्यावरील विविध देवतांच्या मूर्त्या, चित्ररूपी कथाप्रसंग, विविध शिल्पे आपल्याला जागीच खिळवून ठेवतात. अगदी जीव ओतून कोरलेल्या या शिल्पचित्रांमध्ये मूर्तीचे सूक्ष्म हावभाव टिपत त्यांना जणू काही जिवंतपणा आणला आहे. जराही कुठे मोकळी जागा न सोडता केलेले रेखीव आणि चित्तवेधक नक्षीकाम लाजबाब आहे. मुख्यद्वार सोडले तर इतर तिन्ही दिशांना बाहेरच्या बाजूस सूर्य, चामुंडा, नरसिंह आदी देवतांची छोटी छोटी सुंदर मंदिरे कोरलेली आहेत.
दुर्दैवाने आज इतक्या अद्वितीय मंदिराची मूळ मूर्ती आणि शिखर गायब आहे. आत बाहेरील मूर्त्या मंदिराचा बराचसा भाग उद्ध्वस्त झाला आहे. मूळ मूर्ती आणि कळस शाबूत असते तर मंदिर आज आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक सुंदर दिसले असते. या मंदिराकडे बघून मूळ मंदिर बांधणीची प्रगत कला उत्तरोत्तर कशी लोप पावत गेली आणि आज तर आपण ती अगदीच हरवून बसलो आहोत याची मला खंत वाटू लागली. विलक्षण अद्भुत स्थापत्य रचना, नाजूक कोरीवकाम, उत्कृष्ट शिल्पकला, शिल्पांचे वैविध्य, त्यावरील भाव हे आपल्या प्रगत प्राचीन भारतीय कलेचा परिचय देत दैत्यसुदन मंदिर आज उभे आहे. हे मंदिर त्या काळात या भागातील एक महत्त्वाचे केंद्र नक्कीच असावे. हे मंदिर प्राचीन भारतातील वैभवसंपन्न सत्तेची, प्रगत स्थापत्यशैलीची, समाज जीवनाची ओळख करून देते. कितीही बघितले तरी परत परत बघा वाटणाऱ्या या मंदिराला आम्ही भेट देऊन या मंदिराचा निरोप घेतला. चला तर मग भेटूया लोणार सरोवर भाग 2 मध्ये. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.